नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक मोगाच स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू शणै गोंयबाब हांगेले वळख दितस. सहस्रमानाचो श्रेष्ठ कोंकणी व्यक्ती म्हणून ख्याती पाविले शणै गोंयबाब गोंयांतू कोंकणी भाशेचो अस्मिताय वाडोवन हाडपाक झूज मांडिलो एक चतुर संघटक आनी फामाद बरोवपी. वामन रघुनाथराव शणै वर्दे वालावलीकर शणै गोंयबाबाले मूल नाम. त्यांनी कोंकणी साहित्य, लोकवेद, संस्कृती, नाटक वाडोवन हाडच्यांतू राखोवन घेवच्यांतू खूब जागृती केल्या. शणै गोंयबाब 23 जून 1877 इसवेंतू गोवा राज्याचे दिवचले गांवांतू जल्मले. एक पावटी भुरगो वामन आपले काका चिंतामणरावा सांगात मुंबईक बोटीर वताना काकाले दोस्तान वामनाक दाखोवन हे गोंयबाबाक मुंबई शहराक व्हरतकी म्हण विचारले. मुखार तेंच लिखणे नांवारी वामनराव प्रसिद्ध जाले. मुंबईचे मराठा शाळेंत शिकताना शणै गोंयबाबान रामराज्याभिषेक म्हणलेले मराठी नाटक बरयले. परंतु किर्लोस्कर नाटक मंडळीचे अण्णा साहेबांनी नाटक योग्य अस जाल्यार नाटकाचे संवाद मराठी न्हय म्हणून टिका केल्या. मॅट्रिक शिक्षणा उपरांत वामनरावान गोवाक परतून येवन शिक्षक वृत्ती आरंभ केले. उपरांत त्यांनी साबार वेळात तांगेले वृत्ती बदल केली. वृत्ती जीवनांतू तांकां स्वाभिमानाक मार पडील वेळारी त्यांनी ती वृत्ती सोडून दिली. 1903 पासून 1904 इसवींतू वामनरावान तांगेले धाकलो पुताक कोंकणी शिकोवका म्हण कोंकणींत कोंकणी मुळावे पुस्तक बरयले. त्यानंतर अभागी सुब्राय भिडेस्त रायबाब पुस्तक बरयले. इंग्लिश कवी ओलिव्हर गोल्डस्मिथाले शी स्टॉप्स टू कॉन्कर नाटकाचे रूपांतर भिडेस्त रायबाब जावनस. वामनरावान शेक्सपियराले नाटक कोंकणींतू शेक्सपियर खेळांची माळा तयार केला. अरेबियन नाइट्स हांतुले थोड्यो काणयो बकावलेचे फुल नावारी कोंकणी भाषांतर करून रोमी लिपीरी प्रकट केला. वामनरावान गोंयकार हिंदू सभा संस्था आरंभ करून त्यांनी बरयले मोगाचे लग्न, जिलबा राणो, पवमानाचो तपले नाटक प्रदर्शन केला. त्या संस्थेचो अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष म्हणून विविध हुद्दो त्यांनी 18 वर्स सांभाळला. संस्थ्या वतीन स्नेह संमेलन, साधकांक सन्मान, प्रतिभा पुरस्कार, विचार प्रचोदित भाषण मांडून हाडले. मजीबा खंय गेली त्यांनी बरयले पहिली मटवी काणी. गोमांतोपनिषद 2 खंडान आसून दुसरे खंड संसार बुडली नावान प्रकट जाला. अमृताचो पावस आणि कोंकणी विद्यार्थ्यांक त्यांनी बरयले प्रबंध जावन आसात. भुरग्यां खातीर बरयले कोंकणी व्याकरण, भुरग्यांचे व्याकरण आणि ल्हान काणये संकलन भुरग्याले इष्ट जावन आसात. भगवद्गीता कोंकणीक भाषांतर केला. शणै गोंयबाबान 7 कोंकणी पुस्तक रोमी लिपीरी आणि 22 पुस्तक देवनागरी लिपीरी बरयला. 1939 इसवींत माधव मंजुनाथ शानबाग हांगेल सांगत मेळून अखिल भारत कोंकणी परिषद कारवारांतू घडयले. दुसरे परिषद उडपींतू डॉक्टर TMA पै हांगेले नेतृत्वार जाल्ले. 1942 इसवींतू तिसरे परिषदाचे गौरव अध्यक्ष शणै गोंयबाब आशिल्ले. संमेलनाचे ठरावा प्रमाणे 1942 इसवींतू भाषा मंडलाचो स्थापन जाले. शणै गोंयबाबाले 80 भाषण येवकार अध्यक्षाले उलोवप नावान प्रकट जाला. 9 एप्रिल
1946 इस्वेंतू गोविंदबाब मुंबईंतू मरण पावलें. तांगेले पुण्यतिथी विश्व कोंकणी दीस म्हणून आचरण करतात. 9 एप्रिल 2000 इस्वेंतू मंगळुराचे मांडसोबाण कोंकणी संस्थेनं शणै गोविंदबाबाक सहस्रमानाच्यो व्यक्ती प्रशस्ती मरणोत्तर जावन दिवन गौरव केला. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन शणै गोविंदबाबाला आठव करतात. नमस्कार.